कोरोनाला थोपवण्याकरता प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत असून दुसरीकडे मात्र पुणे शहरातील महात्मा फुले भाजी मंडईत भाजीपाला खरेदीसाठी पुणेकरांची गर्दी होती आहे. ठराविक वेळेत भाजी खरेदी करता येणार असल्यानं ही गर्दी झाली असून यात नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर सोडल्यानं कदाचित अशा घटनांमधून रुग्ण वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. साधारणपणे आज 2500 ते 3000 पुणेकर खरेदीसाठी या रस्त्यावर आल्याचं दिसून आलं. सोशल डिस्टन्सिंगला पुणेकरांनी हरताळ फाडल्याचं दिसून आलं. प्रशासनानं वारंवार गर्दी टाळण्याचं आवाहन केल्यानंतर पुणेकर गर्दी करतायत ही बाब खरोखरच गंभीर असल्याचं बोललं जात आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेच्या बाजारावर सोमवार मंगळवारपर्यंत सुरू होता, परंतु मंगळवारी आमचा बाजार सुरू असताना सकाळी 8 वाजेपर्यंत ठोक व्यापाराचा हा घाऊक बाजार आहे व्यवस्थित चालू होता, परंतु 8 नंतर किरकोळ खरेदीदार जे आहेत शहरातले त्यांनी जास्त गर्दी केली आमच्या गेटवर आणि आम्ही त्यांना थांबवलं. त्याच्यामुळं बाजारात गर्दी होते की काय आणखी असं भीतीचं वातावरण आणि संसर्ग वाढेल या भीतीने आमच्या आडते आणि कामगारांनी काम बंद करायचा निर्णय घेतला. परंतु काल प्रशासनाच्या स्तरावर जिल्हाधिकारी कमिशनर पोलीस कमिशनर साहेब बाजार समिती कॉर्पोरेशनचे अधिकारी असे आमची संयुक्त बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बाजारपूर्व सुरू करण्याबाबत काय काय उपाययोजना करता येतील, कर्फ्यू जारी असताना अत्यावश्यक सेवेतल्या लोकांना ओळखपत्र देऊन कशा पद्धतीनं परत बाजारावरात आणता येईल, खरेदीदारांना कशा पद्धतीनं आणता येईल या सर्व बाबींची चर्चा झाल्यानंतर काल 4 वाजता मी इथे सगळे आडते कामगारांचे प्रतिनिधी यांची बैठक घेतली आणि आपण ज्याप्रमाणे हॉस्पिटल चालवतो त्याप्रमाणे बाजारावरात सर्व खबरदारीचे उपाय घेऊन कुणालाही प्रादुर्भाव होणार नाही, ना बाजार चालवणाऱ्यांना ना बाजारात येणाऱ्या घटकांना. अशा पद्धतीने बाजार चालवून शहराची गरज आपण भागवली पाहिजे ही भूमिका मांडल्यानंतर आज भुसार बाजार जो आहे आमचा अन्नधान्याचा पुणा मर्चंट चेंबरने आत्ता 11:30 बैठक घेतली. मी तिथे गेलो होतो आणि त्या बैठकीत चर्चा होऊन तो बाजार पूर्व सुरू झालेला आहे. आता आजपासून आता तिथे जवळपास 70 मालट्रकमधून माल आलेला आहे आणि त्याचं अनलोडिंगचं काम चालू आहे, लोडिंगचं काम चालू आहे. शहरामध्ये जिथे जिथे लोकांना 1 क्विंटलपेक्षा जास्त माल पॅकिंगचा लागेल तोसुद्धा पुरवण्याची व्यवस्था आमच्याकडून इथं केलेली आहे. अशा पद्धतीनं सर्व व्यवस्था आता भुसार बाजाराच्या बाबत झालेली आहे. दुसरा जो आहे पालेभाज्या आणि फळभाज्या आणि फळं, तर त्याबाबत काल आडते असोसिएशन आणि कामगार संघटना यांच्याबरोबर चर्चा केली. ते त्यांच्या असोसिएशनबरोबर डॉक्टर बाबा आडवांबरोबर चर्चा केली. ते म्हणले आम्ही आमच्या लोकांबरोबर चर्चा करून आत्ता ते साधारण 5 वाजता परत माझ्याकडे चर्चेसाठी येत आहेत. परंतु आम्ही त्यांना एक प्लॅन दिला आहे की जे आपले आडते आहेत, जे कामगार आहेत, जे खरेदी करायला येणार आहेत खरेदीदार यांना आपण ओळखपत्र देऊ आणि पोलिसांना आपण सांगू की ज्यांच्याकडं ओळखपत्र आहे त्यांनाच प्रवेश आतमध्ये बाजारात राहील. आणि अशा पद्धतीनं बाजारात जर प्रवेश जर दिला तर कोणतीही संख्या वाढणार नाही आणि बाजार सुरळीत चालेल. आणि दैनंदिन बाजार जर सुरू राहिला तर अशा प्रकारचे शहराला कोणतंही पॅनिक होण्याची गरज राहणार नाही. या दृष्टिकोनातून आमची सगळी उपाययोजना चालू आहे. माझं मत आहे लवकरात लवकर आम्ही फळे भाजीपाल्याचा बाजारावर सुद्धा सोडतो. बाजारात गर्दी होऊ नये म्हणून आम्ही ठोक खरेदीदारांना फक्त प्रवेश देतोय. आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करणार आहोत की तुम्ही शेतीमाल घेऊन या आणि ठोक खरेदीदार जे आहेत त्या खरेदीदारांनाच फक्त प्रवेश देऊ. अनावश्यक जी गर्दी होते बाजारात ती आम्ही पूर्णपणे थांबवू आणि जे सोशल डिस्टन्स मेंटेन करायचे ज्या नॉर्म्स आहेत किंवा जे हेल्थ डिपार्टमेंट म्हणतंय किंवा आपण जे पाळलं पाहिजे त्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून ती सर्व प्रकारची खबरदारी आम्ही आतमध्ये घेऊ. सॅनिटायझेशन आहे, डिसइन्फेक्शन आहे, आमच्या गाड्या फिरत आहेत, लोकांमध्ये जागृती करतायत आणि गर्दी होणार नाही याची दक्षता मुख्यतः आम्ही घेत आहोत. फळभाज्या पालेभाज्या आणि कांदा बटाटा एक दिवस सुरू करण्याचा आमचा मानस आहे आणि फळांचा बाजार एक दिवस असा अल्टरनेट पहिल्या टप्प्यामध्ये सुरू करतो आहे आम्ही. आणि आता आडते असोसिएशन बरोबर चर्चा झाल्यावर आम्ही त्याला अंतिम स्वरूप देऊ. एक 2 दिवसामध्ये तर आमचं लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न आहे. 2 दिवसात व्हायलाच पाहिजे, काही अडचण येणार नाही. आता
आता आज आज आमचा मोशीचा बाजार आहे तो सुरू झाला आहे, त्याच्यानंतर खडकीचा बाजार सुरू झाला आहे उपबाजार. आता आम्ही नियोजन केलं आहे मांजरीचा बाजार आम्ही परवा दिवशी सकाळी सुरू करतो, हे सगळं नियोजन करून गर्दीवरचं. आणि लवकरात लवकर माझा वाटते त्याच दरम्यान आम्ही भाजीपाल्याचा आवारसुद्धा सुरू करण्याचा प्रयत्न राहील. परंतु आमचे सगळे कामगार भोरवेलला मुळशी इथं ज्याच्या त्याच्या गावाकडे गेलेत त्यांना आम्हाला ओळखपत्र द्यायचे जिल्हाधिकाऱ्यांकडून प्राप्त करून, आणि ती ओळखपत्र व्हॉट्सअपवर टाकून त्यांना शहरामध्ये आणावं लागेल. आणि आडत्यांना ओळखपत्र द्यायचे, खरेदीदारांना ओळखपत्र द्यायचे, त्यांच्या गाड्यांना स्टिकर द्यायचे आणि त्यांनाच प्रवेश द्यायचा. ही सगळी प्रक्रिया जेवढे फास्ट होईल तेवढ्या लवकर आम्ही बाजार सुरू. तिथं आमचे सगळे लोक आहेत, आम्ही तिथं सुद्धा अशा प्रकारे एंट्री प्रवेश मर्यादित ठेवला आहे, मर्यादित प्रवेश. तिथं सुद्धा मांजरी उपबाजारामध्ये आम्ही हेच केलं आहे की एक दिवस फळभाज्या एक दिवस पालेभाज्या अशा पद्धतीने अल्टरनेट बाजार चालवणार आहोत, आणि तिथेही मर्यादित लोकांना प्रवेश देऊन तो बाजार चालवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून दैनंदिन बाजार चालला पाहिजे असं. फळे पालेभाज्या अन्नधान्य हे जीवनावश्यक वस्तू आहे, ते रेग्युलर झाले पाहिजे. आमची तीच भूमिका आहे, प्रशासनाची तीच भूमिका आहे, सरकारची तीच भूमिका आहे, आणि शहराला कोणती तुटवडा भासणार नाही याची दक्षता घेण्याचं आमचं सगळ्यांचं काम आहे, ते आम्ही काम करतो आहे. आता तरी शहरामध्ये 5-6 दिवस पुरेल एवढा भाजीपाला आहे, आमच्याकडं बाजारावरात महिनाभर पुरेल एवढं अन्नधान्य आहे, कोणतीही अडचण येणार नाही. नागरिकांनी आपल्या माध्यमातून सांगतो, घाबरून जाऊ नये, आम्ही सर्व पूर्ववत करीत आहोत.